तुम्हाला बांबुके बोंबील बनवून दाखवणार आहे। बांबुके बोंबलाला लागणारं साहित्य मी आज इकडे बनवून दाखवते। हे बोंबील आहेत, ही हळद, हे मसाला, ही मिरची कापलेली, लसूण, आणखी कोथिंबीर, मी थोडंसं पाणी टाकायला लागेल त्याच्यात। आता आपण हे बोंबील जरा पाण्याने धुतो, स्वच्छ पाण्याने धुतो। बोंबील धुताना जास्त पाण्यात धुवायचे ना, जरासं हलकं पाणी घ्यायचं आणि धुवायचे। तो कोळीवाड्यात असा तवा वापरून आम्ही बोंबील बनवतो। आता मी बोंबील तव्यात काढते। गॅस चालू न करताना पहिला आम्ही सर्व मिश्रण करतो आणि मग गॅस चालू करून त्याच्यावर ठेवतो। आता हळद टाकते मी, मसाला टाकते एक चमचा। तेल टाकते, तेल 2 चमचे। थोडंसं पाणी पण टाकतो। अर्धे ओले अर्धे सुके असल्या कारणाने त्याच्यात मीठ थोडंसं कमती टाकतो। आता मी गॅस पेटवतो आणि त्याच्यावर ठेवू। आता याच्यावर ढाकण ठेवते, 15 मिनिटात काढून बोंबील तयार होते। असं ढाकण काढून बघतो, जरा पाणी आटल्यावर थोडंसं पाणी कमी, काही गरम नाही, असं थोडंसं हलवायला लागते। झाले आता सुके पडले तर त्याच्यावर कोथिंबीरचा मारा टाकतो। आता हे बोंबील तयार झाले। बंद करतो। आता हे भाकरी सोबत खायला जमतील। आता मी हे भाकरी बरोबर बोंबील देतो। आणखी हे जर बोंबील शिल्लक राहिलेले असले तर फ्रीजर मध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी खाल्ल्याने अति उत्तम चांगले लागतात।